मित्रांनो, आतापर्यंत आपण छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल तो इतिहास पाहिला जो फक्त आपल्याला सांगितला जात होता, आणि तो इतिहास देखील पाहिला जो वास्तविक आहे. काही इतिहासकारांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल खूप काही गोष्टी रंगवल्या आणि आपण त्या चुकीच्या गोष्टीवर विश्वास ठेवला, पण खरं पाहायला गेलं जिवंत आणि ज्वलंत इतिहास आम्हाला माहितच नाही. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल तो इतिहास पाहणार आहोत जो आपल्याला आजपर्यंत सांगितला गेला नाही. राज्याभिषेकानंतर प्रथमच शिवाजीराजे मोहिमेसाठी बाहेर पडणार होते. आपल्या कर्नाटकाच्या मोहिमेसाठी त्यांनी जोरदार तयारी चालवली होती. 40,000 पायदळ आणि 20,000 घोडदळ घेऊन शिवाजीराजे आणि शंभूराजे मोहिमेसाठी निघणार होते. परक्या मुलकामध्ये एवढे लष्कर पोहोचवायचे तर त्यांची उत्तम तयारी करणे गरजेचं होतं. त्यासाठीच गडाखालचे म्हणजेच रायगडवाडीच्या रानातले 18 कारखाने दिवस रात्र सुरू करण्यात आले. यंत्रशाळेमध्ये बारूदखान्याकडे तसेच मुख्य फडावरही एकच गडबड उडाली होती. दिवसातून अनेक वेळा थोरले राजे शंभूराजाकडे चौकशी करत होते. भागानगरला मादन्ना पंताकडे खलिफा धाडलात का? तसेच राजापूरहून फिरंग्याकडून नवा दारुगोळा निघाला का नाही? थोरल्या राजांचे प्रश्न अनेक होते. शंभूराजे भल्या पहाटे उठून दिवस उगवण्याआधी फडावर येऊन बसायचे आणि त्यांच्या आधी रायप्पा येऊन त्यांची वाट बघत बसायचे. शंभूराजे जाणते करते झाले होते. त्यांच्या सोबत असंख्य मावळे त्यांच्या सेनामध्ये सामील झाले होते. एके दिवशी भोगावती काठच्या ज्योत्याजी केसकर कोल्हापूर कडून चालत आला. त्यांना शिवरायांचा पुत्र कसा दिसतो हे पाहायची उत्सुकता होती आणि छत्रपती शंभूराजांशी त्यांची भेट झाली. त्या भेटीतच ज्योत्याजी त्यांच्या जन्माचा यार झाला. तसेच रायप्पा कोण होता, तो कसा शंभूराजांच्या जीवलग झाला आणि आपल्या मैत्रीसाठी आपला प्राण देखील दिला, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये रायप्पा यांच्याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.